हॅलो स्टुडंट्स, आजच्या लेक्चरमध्ये आपण चॅप्टर नंबर 9 दॅट इज ऑप्टिक्स हे लर्न करणार आहोत. आणि याच्यामध्ये जो टॉपिक होता आपण लास्ट लेक्चरमध्ये जो लर्न केला होता डिस्पर्शन ऑफ लाईट, त्याच्यामध्ये आपण पुढे जो टॉपिक आहे त्याचा तो लर्न करणार आहोत. डिस्पर्शन मीन्स वॉट, प्रिझम मीन्स वॉट, जे मी तुम्हाला म्हटलं होतं. तुम्हाला माहिती आहे प्रिझम तुम्ही पाहिलेला आहे. व्हॉट इज प्रिझम, मग त्याच्या काही बेसिक डेफिनेशन आहे अँगल ऑफ प्रिझम ते आपण बघूयात. ओके, मग डिस्पर्शन ऑफ लाईट आपण मागच्या लेक्चरमध्ये लर्न केलं होतं. ॲक्च्युली डिस्पर्शन ऑफ लाईट म्हणजे काय, द सेपरेशन ऑफ व्हाईट लाईट इंटू constituent color into its constituent color after passing through the prism is called as the dispersion of light. ही आपण डेफिनेशन कालच्या याच्यामध्ये लर्न केलेली आहे. ओके, डिस्पर्शन ऑफ लाईट. मग आता ह्याच्यामध्ये जे आहे पहा, आपण प्रिझम घेतला आणि त्याच्यावरती लाईट जर इन्सिडेंट केला तर तो काय होतो, इट गेट स्प्लिटअप होतो इंटू 7 कॉन्स्टिट्युएंट कलर जे तुम्हाला माहिती आहे. VIBGYOR, VIBGYOR हा त्याचा सिक्वेन्स आहे. ओके, V मीन्स व्हायलेट, E मीन्स इंडिगो, B मीन्स ब्राऊन, G मीन्स ग्रीन, Y means yellow, O means orange, and R means red. These are the colors when the white light or of light is incident on the prism. Okay, when the beam of white light allow pass through the prism. समजा मी इथे आता डायग्राम काढून दाखवते तुम्हाला. हा प्रिझम आहे, ह्याच्यावरती जर मी व्हाईट लाईट इन्सिडेंट केला देन व्हॉट हॅपन. आता हा जो आहे हा डायरेक्टली जो आधीचा त्याचा ओरिजिनल डायरेक्शन आहे इन्सिडेंट रेची. हा व्हाईट लाईट आहे, व्हाईट लाईट, आणि इन्सिडंट रेसुद्धा आहे. ओके, इन्सिडंट रे. मग हा जो आहे आता ह्याच्यामध्ये काय होणार आहे, डिफ्रॅक्शन होणार आहे. मग हा असं जाऊन या साईडला जाईल, मग या साईडला जाऊन या साईडला, आणखीन असं या साईडला, असे आता खूप सारे कलर्स आहेत. मग मी इथे व्हायलेट घेतला, इंडिगो आहे, मग ब्राऊन आहे, मग तो मी डायरेक्टली आता इथे लास्टवाला कलर रेड घेते. म्हणजे सगळे कलर्समध्ये आहे त्याच्यामध्ये. मग जो आहे आता ॲक्च्युअल तुम्हाला एक सांगते, हा इन्सिडेंट रे आहे, हा रिफ्रॅक्टेड रे आहे, आणि हा इमर्जंट रे आहे. पहा, लक्षात घ्या, इन्सिडेंट रे, रिफ्रॅक्टेड रे आणि इमर्जंट रे. मग हा जो अँगल बनतो की नाही, द ओरिजिनल डायरेक्शन ऑफ इन्सिडेंट रे अँड द इमर्जंट रे, अँगल बिटवीन दॅट इज नोन ॲज द अँगल ऑफ डेव्हिएशन, दॅट इज अ डेल्टा आर. असाच मग हा आहे डेल्टा व्ही आणि डेल्टा आय. मग असे अँगल्स बनतात जेव्हा आपण प्रिझमवरती व्हाईट लाईट इन्सिडेंट करतो. तुम्हाला अँगल ऑफ डेव्हिएशन आणि अँगल ऑफ इमर्जन्स हे पण आहे. मग त्यासाठी मी तुम्हाला हा डेव्हिएशन मीन्स काय, ओरिजिनल डायरेक्शन ऑफ इन्सिडेंट रे विथ द इमर्जंट रे, अँगल मेड बाय द डायरेक्शन, ओरिजिनल डायरेक्शन ऑफ इन्सिडेंट रे अँड द इमर्जंट रे इज नोन ॲज द अँगल ऑफ डेव्हिएशन. ती आपण डेफिनेशन यामध्ये बघितली. ॲक्च्युली आता तुम्हाला हे जे कलर्स दिसतात की नाही, यामध्ये जो रेड कलर आहे, प्रत्येक कलरला वेगवेगळी फ्रिक्वेन्सी आणि वेवलेंथ जी आहे, वेवलेंथ सगळी वेगवेगळी असते. मग ह्यातली जी वेवलेंथ आहे ती जी आहे ती रेड कलरसाठी मॅक्सिमम असते. वेवलेंथ ऑफ रेड कलर इज मॅक्सिमम ॲज कन्सिडर टू द व्हायलेट. व्हायलेटची लिस्ट असते. and the wavelength of the white light is less than the red light, and the refractive index of the prism of the violet light is greater than the refractive index of red light. आता अपोजिट पहा कसं आहे, वेवलेंथ जी आहे ती रेडची मॅक्झिमम आहे ॲज कम्पेअर टू व्हायलेट. आणि जर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स पाहिली तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ रेड कलर इज मिनिमम ॲज कम्पेअर टू द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ व्हायलेट कलर. हे सगळं डिस्पर्शनच्या अंडर येतो. ओके, मग ह्याच्यामध्ये तुम्हाला जर सांगितलं राईट शॉर्ट नोट ऑन द स्पेक्ट्रम. आता हा जो दिसत आहे की नाही तुम्हाला कलरचा बँड फॉर्म होतो त्यालाच स्पेक्ट्रमसुद्धा म्हणतात. ओके, ॲज द डिफरंट कलर्स हॅव डिफरंट वेवलेंथ, द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मटेरियल ऑफ द प्रिझम इज डिफरंट फॉर डिफरंट कलर्स. ॲज द रे ऑफ कलर्स आर डेव्हिएटेड थ्रू द डिफरंट अँगल्स अँड द ट्रॅव्हल इन डिफरंट डायरेक्शन as they emerging out of the prism. This separation of white light into different colors gives to the dispersion of light. म्हणजे हे जे कलर्स बाहेर निघाले त्याला डिस्पर्शन ऑफ लाईट असं म्हणतात. मग हा जो स्पेक्ट्रम फॉर्म होतो की नाही याला स्पेक्ट्रमसुद्धा म्हणतात ना. जर तुम्हाला आली डेफिनेशन, व्हॉट इज इन बाय स्पेक्ट्रम, when a beam of white light is allowed to pass through the prism, the colored band resulting from a prism due to dispersion of white light इज कॉल्ड ॲज अ स्पेक्ट्रम. ह्याला स्पेक्ट्रम असं म्हणतात. म्हणजे हा जो 7 कलर्स येणार आहे, मी इथं 3च कलर्स घेतलेले आहेत.
असे 7 कलर्सचा स्पेक्ट्रम आपल्याला मिळून जातो. आणि ह्याचा जो सिक्वेन्स आहे तो ह्याच सिक्वेन्सने राहतो, व्हायलेट, इंडिगो, ब्ल्यू, ग्रीन, येलो, ऑरेंज, रेड. म्हणून हा लक्षात ठेवायचा. आणि हा अँगल ऑफ डेव्हिएशनमध्ये सुद्धा डिफरन्स आहे. ॲक्च्युली सगळ्यात जास्त अँगल ऑफ डेव्हिएशन असतो फॉर व्हायलेट कलर ॲज कम्पेअर टू ऑल अदर कलर. तसंच डेल्टा आर हा कसा येतो, स्मॉल येतो, कारण की तो इमर्जंट रे आणि ओरिजिनल डायरेक्शन याच्या जवळ येणार आहे. बरोबर आहे. हा झाला डिस्पर्शनचा फेनॉमेना. आता आपण पाहूयात ॲक्च्युली प्रिझम कशाला म्हणतात आणि त्याच्या काही बेसिक डेफिनेशन आहे ते आपण बघूयात. आपण ॲक्च्युली प्रिझम पहा. प्रिझम मीन्स ए वेज शेप ट्रायंग्युलर ट्रान्सपरंट ब्लॉक. ए वेज शेप्ड ट्रायंग्युलर, तुम्हाला माहिती आहे ट्रायंग्युलर असतो, ट्रायंग्युलर ट्रान्सपरंट ब्लॉक having three rectangular planes, and two triangular planes is called prism. ओके, म्हणजे ही डेफिनेशन आहे इन शॉर्टमध्ये प्रिझमची. जसं प्रिझम आपण कन्सिडर केल्या तर त्याच्या ज्या 3 फेसेस असतात ज्या रिफ्रॅक्टिंग आणि एक बेस असतो खालचा, ह्या ज्या असतात ह्या 3 रेक्टँग्युलर असतात आणि ज्या साईडच्या असतात ट्रायंग्युलर 2 असतात त्या. मग त्याचा मी इथं काढून घेते. पहा, तुम्हाला मी एक डायग्राम काढते इथे म्हणजे समजेल. पहा, मग यामध्ये जे आहे यामध्ये तुम्हाला या 2 ट्रायंग्युलर सरफेसेस दिसतात. ह्या ज्या आहेत ह्या 2, आणि हे जे आहे ही एक साईड आहे, ही दुसरी आणि ही तिसरी, म्हणजे 3 ज्या आहेत त्या रेक्टँग्युलर आहे आणि 2 ज्या आहेत त्या कशा ट्रायंग्युलर आहे. मग ह्याला जर मी नावं दिली, आता फर्स्ट आहे इथे ए, बी, सी, एफ, डी, ई, इथे हे एक्स, वाय, झेड. पहा, आता ह्याच्यामध्ये जर मी नावं दिले, हा ए डी जर दिसतोय तुम्हाला, हा जो ए डी आहे की नाही याला म्हणतात रिफ्रॅक्टिंग एज. से दिस ए डी इज द, सॉरी डी आहे इथे, ए डी इज द रिफ्रॅक्टिंग age. The refracting age means what? The line along which the refracting surfaces meet each other is called refracting age. म्हणजे ही जी आहे की नाही, ही जी लाईन आहे इथली ही साईड, याच्यामध्ये काय झालेलं आहे, सगळ्या ज्या एजेस आहेत त्या मीट झालेल्या आहेत. म्हणून आपण त्याला काय म्हटलं, द लाईन along which refracting surfaces meet each other is called as the refracting age. त्यानंतर आणखीन ए बी सी डी ही जी आहे, ए बी सी डी अँड ए सी डी एफ, कुठली पहा, ही जी आहे ए बी सी डी अँड डी सी, ए बी ई डी, सॉरी हे पहा, ए बी ई डी ही एक रेक्टँग्युलर झाली आणि ए सी एफ डी ह्या ज्या 2 आहेत याला म्हणतात रिफ्रॅक्टिंग फेसेस. व्हॉट वी सेज, रिफ्रॅक्टिंग फेसेस. ए बी ई डी अँड ए सी एफ डी, these are the refracting faces. And B A
सी इज द अँगल ऑफ, हा जो आहे की नाही BAC, हा जो अँगल दिसतो आहे दॅट इज द रिफ्रॅक्टिंग अँगल ऑफ द प्रिझम or angle of the prism. Angle BAC is the angle of prism. Then BCEF or FE is the base of the prism. हा जो खालचा आहे की नाही, हा जो दिसत आहे तुम्हाला, हा BCFE हा आहे बेस ऑफ द प्रिझम. BCFE is the base of prism. आणि अँगल ऑफ प्रिझम कशाला म्हणता येईल मग? द अँगल बिटवीन द टू रिफ्रॅक्टिंग सरफेसेस ऑफ द प्रिझम इज कॉल्ड ॲज द रिफ्रॅक्टिंग अँगल ऑफ द प्रिझम. ओके. आणि प्रिन्सिपल सेक्शन जो आहे, जो मी आता तुम्हाला डॉटेड लाईननी दाखवला आहे ना, त्याला प्रिन्सिपल सेक्शन म्हणतात. म्हणजे हा XYZ, मग इथे आपल्याला लिहिता येईल XYZ be the principal section. Now, principal section means what? A section of prism which is perpendicular to its refracting edge is called as the principal section. मग ह्या काही बेसिक डेफिनेशन होत्या. आणि बेस ऑफ द प्रिझम कशाला म्हणता येईल? जो आपण म्हटलं BCFE, बेस ऑफ द प्रिझम म्हणजे फेस अपोजिट टू द रिफ्रॅक्टिंग एज इज कॉल्ड ॲज द बेस ऑफ द प्रिझम. म्हणजे रिफ्रॅक्टिंग एजच्या जस्ट अपोजिट जी फेस असते तिला बेस ऑफ द प्रिझम म्हणतात. मग या सगळ्या डेफिनेशन ज्या आहेत त्या प्रिझमला आपण बघितल्यानंतर आपल्याला व्यवस्थित समजणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जे आहे तो एक वेज शेप ट्रान्सपरंट ब्लॉक असतो आणि तो कशाने बनलेला आहे? 3 रेक्टँग्युलर प्लेन्स आणि 2 ट्रायंग्युलर प्लेन्सनी बनलेला असतो. मग त्याच्यामध्ये जो वरचा असतो दॅट इज रिफ्रॅक्टिंग अँगल ऑफ द प्रिझम. त्याची डेफिनेशन, द अँगल बिटवीन द टू रिफ्रॅक्टिंग सरफेसेस ऑफ द प्रिझम इज कॉल्ड रिफ्रॅक्टिंग अँगल ऑफ द प्रिझम. देन रिफ्रॅक्टिंग सरफेसेस, the two planes transparent surfaces of the prism which form the incident and emergent faces are called refracting surfaces. Then principal section means a section of the prism which is perpendicular to the refracting edge is called principal section. And base of the prism means a face of refracting edge or a face opposite to the refracting edge is called as the base of the prism. मग अशी आणखीन आपण काही बेसिक डेफिनेशन पाहिलं, त्याच्यामध्ये मी तुम्हाला अँगल ऑफ डेव्हिएशनची सांगितलेली होती. Angle of deviation means what? The angle between the direction of incident ray and the emergent ray is called as the angle of deviation. Then angle of minimum deviation means the value of angle of deviation for which the angle of incidence is equals to the angle of emergence is known as the angle of minimum deviation. Okay. And angle of emergence ray means, or angle of emergence means the angle made by emergent ray with normal is called as the angle of emergence. मग ह्या डेफिनेशन बेसिक आहेत त्या लक्षात ठेवा, तुम्हाला आधी झालेल्या असतील. अंडरस्टूड दिस. पहिली अँगल ऑफ डेव्हिएशन मीन्स द अँगल बिटवीन द डायरेक्शन ऑफ इन्सिडेंट रे अँड द इमर्जंट रे. आणि त्यानंतरनं पाहिला अँगल ऑफ मिनिमम डेव्हिएशन मीन्स द व्हॅल्यू ऑफ अँगल ऑफ डेव्हिएशन फॉर विच द अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू अँगल ऑफ इमर्जन्स. म्हणजे असा अँगल ज्याच्यामध्ये अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू अँगल ऑफ इमर्जन्स येईल त्याला म्हणतात अँगल ऑफ मिनिमम डेव्हिएशन. आणि लास्ट आहे अँगल ऑफ इमर्जन्स मीन्स द अँगल मेड बाय इमर्जंट रे विथ द नॉर्मल इज कॉल्ड अँगल ऑफ इमर्जन्स. ओके. मग त्यानंतरनं एक फॉर्म्युला आहे, तो फक्त आपण डायरेक्टली फॉर्म्युला घेणार आहे. त्यामध्ये प्रिझम घेऊन हा फॉर्म्युला प्रूफ करायला येतो. I + E इज इक्वल टू A + डेल्टा. हा तुम्हाला प्रूफ करायला असतो, पण तो तुम्हाला यावेळी स्किप किंवा यावेळी विचारला जाणार नाही आहे. मग याच्यामध्ये काय करतात, जेव्हा हा आपण फॉर्म्युला डिराईव्ह करतो तेव्हा एक प्रिन्सिपल सेक्शन कट केला जातो प्रिझमच्या आणि मग त्याची डायग्रॅम काढून हा जो आहे हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा फॉर्म्युला यूज करून हा फॉर्म्युला डिराईव्ह केला जातो. यामध्ये I जो आहे तो अँगल ऑफ इन्सिडन्स आहे, E बी द अँगल ऑफ इमर्जन्स, A बी द रिफ्रॅक्टिंग अँगल ऑफ द प्रिझम अँड D बी द अँगल ऑफ डेव्हिएशन. हा जो फॉर्म्युला आहे तो प्रिझमवरून डिराईव्ह केलेला आहे. मग यामध्येच तुम्हाला अँगल ऑफ मिनिमम डेव्हिएशन मिळतो जर आपण याचा ग्राफ प्लॉट केला तर. आणि याच्यावरूनच आपल्याला प्रिझमचा जो फॉर्म्युला आहे तो पण प्रूफ करायला विचारतात किंवा शो दॅट
हे फॉर्म्युला एक लक्षात ठेवा. आणखीन दुसरा जो आहे सेकंडवाला, म्यू इज इक्वल टू साइन ऑफ ए प्लस डेल्टा एम अपॉन 2 अपॉन साइन ऑफ ए अपॉन 2. हा पण फॉर्म्युला प्रूफ करायला विचारू शकतात. म्हणजे विचारत नाही, पण तुम्हाला माहिती हवा की हा सुद्धा एक फॉर्म्युला आहे. आणि हा जो फॉर्म्युला आहे तो आपण वरचा फॉर्म्युला यूज करूनच फाइंड आउट करू शकतो. आणि यालाच काय म्हणतात, प्रिझम फॉर्म्युला. दिस इज द प्रिझम फॉर्म्युला. एक लक्षात ठेवा, प्रिझम फॉर्म्युला म्हणजे त्याच्यामध्ये रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ प्रिझम म्यू इज इक्वल टू साइन ऑफ ए प्लस डेल्टा एम, रिफ्रॅक्टिंग अँगल ऑफ द प्रिझम प्लस मिनिमम डेविएशन अपॉन 2 प्लस साइन ऑफ ए अपॉन 2. दिस इज द प्रिझम फॉर्म्युला. देन त्यानंतरनं जो आहे डेविएशनचा एक फॉर्म्युला आहे, एक्सप्रेशन फॉर द डेरिवेशन ऑफ ड्यू टू द थिन प्रिझम. ॲक्च्युली आता थिन प्रिझम जो आहे तो कशाला म्हणतात, एवढे आहे तुम्हाला समजलं असेल. तर पुढचं जे आहे आता याच फॉर्म्युल्यावरून आपल्याला वेगवेगळे विचारतात. डिराइव एन एक्सप्रेशन फॉर द डेविएशन ड्यू टू थिन प्रिझम. आता थिन प्रिझम म्हणजे काय, ए प्रिझम विच इज हॅव्हिंग व्हेरी स्मॉल रिफ्रॅक्टिंग अँगल ऑफ द प्रिझम, त्याला थिन प्रिझम असं म्हणतात. पहा, थिन प्रिझम म्हणजे ह्या टॉपिकचं नावच आहे, द डेविएशन प्रोड्यूस्ड बाय द थिन प्रिझम. मग त्याच्यासाठी जो फॉर्म्युला आहे, सगळ्यात आधी डेफिनेशन आहे थिन प्रिझमची. ए थिन प्रिझम विच इज हॅव्हिंग व्हेरी स्मॉल रिफ्रॅक्टिंग अँगल, हा जो अँगल ए आहे इज व्हेरी स्मॉल. मग तशा प्रिझमला काय म्हणतात, थिन प्रिझम. आणि मग ह्याचा जो फॉर्म्युला आहे, आता ह्याच्यावरनंच तो फॉर्म्युला प्रूफ केलेला आहे. तो कसा, जो तुम्हाला आत्ता फॉर्म्युला माहिती आहे, म्यू इज इक्वल टू रिफ्रॅक्टिंग अँगल, सॉरी प्रिझमचा फॉर्म्युला तो घेतला आपण, ए प्लस डेल्टा एम अपॉन 2 अपॉन साइन ऑफ ए अपॉन 2. आणि जेव्हा थिन प्रिझम असतो, फॉर थिन प्रिझम ए इज व्हेरी स्मॉल, सो द डेल्टा एम इज ऑल्सो व्हेरी स्मॉल. थिन प्रिझमसाठी फॉर थिन प्रिझम ए इज व्हेरी स्मॉल, सो डेल्टा एम इज ऑल्सो व्हेरी स्मॉल. म्हणजे डेल्टा एम पण काय येतो, स्मॉल येतो. मग यावरूनच आपण काय लिहू शकतो, साइन ऑफ थीटा इज इक्वल्स टू थीटा नियर अबाउट. मग हेच आपण कसं लिहिणार, साइन ऑफ ए प्लस डेल्टा एम अपॉन 2 इज अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू द ए प्लस डेल्टा एम अपॉन 2 इन रेडियन्स अँड साइन ऑफ ए अपॉन 2 इज अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू ए अपॉन 2. मग हेच यूज करायचं फॉर्म्युल्यामध्ये, साईन काढून टाकणार आपण. म्यू इज इक्वल टू ए प्लस डेल्टा एम अपॉन 2 अपॉन ए अपॉन 2. मग हा जो फॉर्म्युला आहे हा जर आपण प्रूफ केला, हा ॲक्च्युली दोन्ही आला आहे, हा प्रूफ केल्यावरती काय होऊन जाईल, म्यू इज इक्वल टू ए प्लस डेल्टा एम अपॉन 2 इंटू 2 अपॉन ई. 2 गेट्स कॅन्सल. ओके, 2 कॅन्सल झाला. मग रिमेनिंग ह्याच्यामध्ये आता आपण काय करूयात, म्यू इज इक्वल टू ए प्लस डेल्टा एम अपॉन ए. मी आता टर्म सेपरेट करते. म्यू इज इक्वल्स टू ए अपॉन ए प्लस डेल्टा एम अपॉन ए. मग हे जर सॉल्व केलं तर काय येईल, ए अपॉन ए इज 1, म्यू इज इक्वल टू 1 प्लस डेल्टा एम अपॉन ए. देअरफॉर म्यू मायनस 1 इज इक्वल टू डेल्टा एम अपॉन ए. मग लास्टली फॉर्म्युला काय येईल, देअरफॉर डेल्टा एम इज इक्वल्स टू, हा ए इकडं आला, into bracket mu minus 1. So this is the formula for the deviation produced by the thin prism. हा पण फॉर्म्युला आहे. तुम्हाला काही जे फॉर्म्युले आहेत ते लक्षात ठेवाल. प्रिझम फॉर्म्युला म्हणजे कुठला आहे, देन डेविएशन प्रोड्यूस बाय द थिन प्रिझम. थिन प्रिझम कशाला म्हणतात, द प्रिझम विच इज हॅव्हिंग व्हेरी स्मॉल रिफ्रॅक्टिंग अँगल इज नोन ॲज द थिन प्रिझम. मग त्यामध्ये आपण साइन ऑफ थीटा इज ॲप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू द थीटा असं घेऊन आपण हे सॉल्व केला. आणि त्याच्यानंतरनं जो डेविएशन प्रोड्यूस झाला तो फॉर्म्युला आला, डेल्टा एम इज इक्वल टू ए इंटू ब्रॅकेट म्यू मायनस 1. ए बी द रिफ्रॅक्टिंग अँगल ऑफ द प्रिझम, म्यू इज द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द प्रिझम. ओके, सो दिस इज द फॉर्म्युला फॉर द डेविएशन प्रोड्यूस्ड बाय द थिन प्रिझम.
मग आता ह्याच्यानंतरनं जे आहे यामध्ये आपल्याला खूप सारे कन्सेप्ट आहेत जे या चॅप्टरमध्ये लर्न करायचे आहेत आपल्याला. त्यामध्ये तुम्हाला रेनबोचं फॉर्मेशनसुद्धा आहे, अँग्युलर डिस्पर्शनसुद्धा आहे पुन्हा. देन डिराईव्ह द अँग्युलर डिस्पर्शन. आता अँग्युलर डिस्पर्शनसाठी सुद्धा पुढे फॉर्म्युला आहे, द अँग्युलर सेपरेशन बिटवीन टू एक्स्ट्रीम्स कलर्स. ते आपण पुढच्या लेक्चरला घेऊयात. हे इतकं जे झालं ते तुम्हाला झाल्यापैकी बराच पार्ट आहे. आय होप यू अंडरस्टूड. थँक्यू.